हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण शेवया कशा बनवायच्या हे बघणार आहोत। इथे मी बारीक शेवई घेतलेली आहे। इथे बघू शकता। इथे मी कढईमध्ये पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेले आहे आणि ह्या शेवया त्याच्यामध्ये आपण टाकून जेवढे आपल्याला पाहिजे असेल तेवढे आपण शेवया टाकून त्या थोड्याशा त्याच्यात परतून घ्यायच्या आहे तुपामध्ये। इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने शेवई आहे। इथे बघू शकता। आता आपली शेवई छान अशी परतून झालेली आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने। इथे बघू शकता आपण 2-3 विलायची घेतलेल्या आहे, त्या बारीक कुटून घ्यायच्या आहे। विलायची आणि काजू बदाम। इथे बघू शकता आपण 2-3 काजू आणि 2-3 बदाम घेतलेले आहे आणि गोडंबी चारोळी आपण इथे घेतलेले आहे। हे बारीक कुटून घ्यायचे आपण आपल्या शेवयांमध्ये टाकण्यासाठी। इथे मी विलायची पण कुटून घेतलेली आहे बारीक 2-3 विलायची घेऊन इथे आपण हे बारीक थोडं जाडसरच कुटायचं असं, बारीक पण नाही, थोडं मध्यम असं बारीक करून घ्यायचं आहे। इथे आपण आता शेवया भाजून घेतलेल्या आहे तुपामध्ये। विलायची टाकून घ्यायची आहे। इथे विलायची टाकून घेतलेली आहे बघू शकता। आणि इथे आता काजू बदाम पण आपण याच्यातच टाकून छान मिक्स करून घ्यायचे। आता याच्यातच आपण आता दूध टाकून घ्यायचं आहे, थोडं लागेल तेवढं, आणि दुधातच याला आपण थोडं शिजवून घेणार आहोत। इथं दूध टाकून घेतलेलं आहे 1 ताटलीच्या शेवया बनवण्यासाठी। 1 ताटलीच्या शेवया घेऊन आपण त्याच्यासाठी अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे। आता याला आपण दुधामध्ये छान शिजवून घेणार आहोत। हे शेवयाची खीर आपली छान अशी तयार होते। जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। इथे बघू शकता दूध टाकून झाल्यावर आपण साखर टाकून घ्यायची अंदाजानुसार। मी इथे अर्धी वाटी टाकली आहे साखर, छोटी अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे। तुम्हाला जेवढं कमी जास्त गोड लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता। इथे मी अर्धी वाटी टाकलेली आहे साखर। या गोडच शेवया छान लागतात। अशा पद्धतीच्या शेवया तुम्ही पण नक्की करून बघा। शिजवून घेणार आहोत, 1-2 उकळ्या काढून घेणार आहोत। थोडंसं ताटली ठेवून आपण थोड्या शिजू द्यायच्या आहेत। इथे बघू शकता आपल्या ह्या शेवयाच्या खिरीला उकळी फुटलेली आहे। थोडी 5-10 मिनटं आपण याला शिजू द्यायची आहे। ह्या अशा पद्धतीने अशी आपली छान अशी शेवयाची खीर तयार होते आणि शिजून झालेले आहेत। अशी मस्त छान आपली शेवयाची खीर तयार झालेली आहे। अशा पद्धतीची खीर तुम्ही पण नक्की करून बघा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा। हे खायला पण खूप छान लागते। अशा पद्धतीची शेवयाची खीर तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त रहा।